नमस्कार मंडळी, फेस्टिव फॅशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पिझ्झा. पिझ्झासाठी लागणारा जो पिझ्झा डो आहे तो कसा बनवायचा आहे हे तुम्ही माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघालच. तर त्याच्यासाठी आपल्याला हा डो लागणार. पिझ्झासाठी लागणारे मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे मेन घटक हेच ते आहेत. त्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घेऊ शकता. तर ह्याच्यात मी घेतली आहे शिमला मिरची, पनीर, चीज किसून घेतलं आहे चीज, आणि हा आहे पिझ्झासाठी सॉस. हा मी घरीच तयार. आता पिझ्झासाठी आपल्याला जे लागणार आहे, ज्याच्यात आपण पिझ्झा बनवणार आहे ज्या प्लेटमध्ये, तीच ही आहे क्रस्ट प्लेट. हे आपण याच्यानंतर आपल्याला लागणार आहे हे ऑइल आणि हा ब्रश. हे ब्रशिंग आपल्याला या प्लेटला करून घ्यायचं. मग आता पिझ्झा बनवायला आपण सुरुवात करूया. मोठा पिझ्झा या क्रस्ट प्लेटमध्ये बसेल का त्या अंदाजाने मी आता हा डो काढून घेणार आहे. तर तुम्ही याच पद्धतीने मला फॉलो करा. आधी आपण क्रस्ट प्लेट ग्रेस करून घेऊया. आता मी क्रस्ट प्लेटला ऑइलिंग करून घेतलंय, ब्रशिंग करून घेतलंय. आता हा पिझ्झा डो हा मी पोर्शन काढून घेतलाय आपल्याला लागतोय तेवढा, आणि तो आपल्याला इथे स्प्रेड करायचा, स्ट्रेच करायचा. आणखी एक गोष्ट सांगायची होती. माझे चॅनल नवीन आहे, तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे खूप महत्त्वाचं आहे. ते करायला अजिबात विसरू नका. आणि बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. या पिझ्झा बेसला हे आपल्याला असं साईडने फोल्ड करून घ्यायचे थोडेसे. आता मी हा एक फोक घेतलाय. ह्याने आपल्याला पिझ्झाचा जो बेस बनवलाय त्याला आपल्याला हे असे नॉचेस मारून घ्यायचे, जेणेकरून पिझ्झा आपला मध्ये फुलणार नाही. आता आपल्याला या बेसला आधी सॉस लावून घ्यायचं. पुढचा पार्ट करू याचं आपल्याला टॉपिंग्स लावायचे पडते. तर आपण पहिल्यांदा हे आपण जी कॅप्सिकम घेतलेली आहे, शिमला मिरची घेतली आहे, तर हे आपण टॉपिंग्समध्ये वापरणार आहे. श्रेडिंग केलं आहे चीज, ते आपल्याला थोडं ह्याच्यात घालायचं आहे. आपल्याला इथे पनीर पण लावायचं आहे. हे आपण जर आधी घातलं असतं तर टॉपिंग्स आपल्याला वरचेवरच तरंगले असते. तर ते फिट बसावे म्हणून ही माझी आयडिया. आता आपल्याला पनीरचे पीस लावायचे. त्याला हे पिझ्झा सीझनिंग टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे ऑरेगॉनो आहे, ते आपण घालून घेऊ. मोस्ट इम्पॉर्टंट रेड चिली फ्लेक्स. आता आपल्याला वरून परत भरपूर चीज ह्याच्यावरनं घालायचं. असं भरपूर ऑइल बाजूने लावून घ्या. तुम्ही आता बघू शकता, हा माझा मायक्रोवेव्ह आहे. हा सॅमसंगचा मायक्रोवेव्ह आहे. तर मी याचं लिंक तुम्हाला देईल की ज्याच्यामध्ये मी याचा तुम्हाला मॉडेल नंबर देणार आहे. तर तुम्ही बघा आणि हाच शक्यतो परचेस करा. खूपच सुंदर मॉडेल आहे. या हाय रॅकवरच तुम्हाला ही प्लेट जी आहे आपली पिझ्झाची ती आपल्याला ठेवायची आहे त्यावर, आणि मग बेक करायचं. तर चला तर मग बघूया कसं बेक करायचं. आधी हाय रॅक आपण ठेवून घेऊया.
डीप टोन. आता आपल्याला टायमिंग द्यायचं आहे